आणि बातमी आता काश्मीरमधून जम्मू काश्मीरमध्ये थंडीचा कडाका जाणवायला सुरुवात झाली आहे आणि त्यातच गुलमर्ग इथे या मोसमातली पहिली बर्फवृष्टी झाली आहे. गुलमर्गमध्ये आलेल्या पर्यटकांनी या बर्फवृष्टीचा आनंद लुटलाय. रस्ते झाडं घरांवर बर्फच बर्फ पसरला असून सगळीकडे बर्फाची चादर पसरल्याचं चित्र दिसत आहे. या बर्फवृष्टीमुळे पर्यटकांमध्ये आनंदाचं वातावरण आहे. राज्यातील पहिली ते चौथीचे वर्ग सुरू करण्यासंदर्भात शिक्षण मंत्री वर्षा गायकवाड लवकरच टास्क फोर्ससोबत चर्चा करणार आहेत. या संदर्भात त्यांनी सर्व जिल्ह्यांच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांसोबत चर्चा केली आहे. राज्यात पहिली ते चौथीच्या शाळा सुरू कराव्यात अशी भूमिका राज्यातल्या बहुतांश अधिकाऱ्यांनी मांडली आहे. राज्याच्या ग्रामीण भागात 5वी ते 12वी आणि शहरी भागात 8वी ते 12वीचे वर्ग सुरू आहेत. त्यातच आता अधिकाऱ्यांनी हिरवा कंदील दाखवल्यानंतर टास्क फोर्स शाळा सुरू करण्यास परवानगी देणार का हे पाहणं महत्वाचं आहे.